तुम्ही घराकडे आणून दिला चावी काय पाहिजे ना पाहिजे ना काय हमारे पास गवर्नमेंट उसका बोलो हम जाते हैं घर में बिल्कुल जुलापर को गाइडेंस करो और चाहिए हमारे पास हो और वो पुजारी है ना वो काम एक ही रहेगा पुजारी है ना कानून जुलापर वो एक ही रहेगा घर पूरी में और कोई नहीं गोष्टी कर बाकी आम्ही होता जबाबदारी तू घेता याची जबाबदारी तू घेता आम्ही उभे राहतो पाहिजे आणि आमची पयली चावी पाहिजे कशेच दिवपाचे लोक मारी झाले आणि काय ना टेम्पल आसा ते सुप्रीम कोर्टान सब्जेक्ट प्रॉपर्टी करून सील केले आसा आनी थंय स्टेटस क्यू आसा ते वेगळे देवूळ आनी रघुनाथाचें देवूळ आसा तेचे भायर थंय कांय इश्यू ना ते देवूळ पाड काय दिसू ना श्रीपद गणेश शपथ आहे श्रीपद गणेश शपथ आहे श्रीपद गणेश कोणी राईट दिला कोणी राईट दिला हे देवळाचे तू वाटे करून पाहिला हे देवळाचे अरे तुका पावर कोणी दिला रे चावी घराकडे हरण देऊ का देवळाच्या सर्व्हिस हे देवळाचे तू वाटे करता आणि झगडे लायता आमकां झगडे लायता